भारी फ्रेंड्स, आजच्या एपिसोडमध्ये आपण भेटणार आहोत एका स्पेशल माणसाला जो बऱ्याच काही करतोय, बऱ्याच नवीन गोष्टी घेऊन सुद्धा येतोय. मी बोलते वैभव तत्ववादी विषयी. चला तर मग या स्पेशल व्यक्तीसोबत हलक्या फुलक्या गप्पांना सुरुवात करूयात. सगळ्यात आधी तर आम्हाला जाणून घ्यायचंय मणिकर्णिका हा सिनेमा तुझ्यापर्यंत आला कसा. ऍक्च्युली मला जेव्हा फोन आला होता की अशी अशी फिल्म आहे आणि असे डिरेक्टर आहेत, तर त्यांना तुम्हाला एकदा भेटायचं आहे. म्हटलं मी ठीक आहे, मी भेटायला गेलो त्यांना. आणि त्यांना त्यांनी ॲक्च्युली मला बाजीराव पेशव्यांचा रोल ऑफर केला होता, कारण त्यांनी बाजीराव मस्तानी पाहिली होती. आय लव्ह द काय म्हणतं सगळं तो सिनारिओ, तो कॅनव्हास मला फार आवडला. पण मी त्यांना क्लिअरली म्हटलं की सर टक्कल नाही करता येणार, कारण खूप वेळ जातो आणि इतर प्रोजेक्ट्समध्ये पण मी आता काम करतो आहे, तर मला ते शक्य होणार नाही. म्हणून मी निघालो. 5 ते 10 दिवसांनंतर पुन्हा एकदा फोन आला की दुसरा एक कॅरेक्टर आणि ते फार इंटरेस्टिंग कॅरेक्टर, तर तुम्हाला आवडेल का तो रोल करायला. मग मी परत भेटायला गेलो, तेव्हा त्यांनी पुरण सिंग हे कॅरेक्टर सांगितलं आणि तेव्हा मला सांगितलं की एक लव्ह स्टोरी पण आहे याच्यात, की पुरण सिंग आणि झलकरी बाई यांची. मला तो रोल इंटरेस्टिंग वाटला आणि त्याच्यानंतर मी म्हटलं लेट्स गिव्ह इट अ शॉट. मला ती टीम आवडली, ते डिरेक्टर आवडले आणि त्यामुळे मग आय वॉज लाईक लेट्स डू इट. मराठी सिनेमामध्ये तर तू फेमस आहेसच, आता हिंदीमध्ये सुद्धा तुझी वेगळी ओळख निर्माण होते आहे. तर मग आता मराठी आणि हिंदी नंतर आणखी कुठल्या भाषेत तुला एंट्री करायची आहे? मणिकर्णिकाचे जे डिरेक्टर आहे क्रिश सर, ते तेलुगूमध्ये खूप मोठे डिरेक्टर आहे आणि जेव्हा त्यांना कळलं की मला तेलुगू बोलता येते, तर त्याच्यानंतर त्यांनी म्हटलं की अरे तुला आवडेल का तिकडे काम करायला. म्हटलं सर इंटरेस्टिंग कॉन्सेप्ट असेल तुम्हाला नक्की आवडेल. आणि त्यानंतर मग काही लोकांशी बोलणी चालू आहे. खूप इनिशियल स्टेजला आहे, म्हणजे मी पण अजून त्याच्यात तेवढं सिरियसली घेतलं नाही आहे, पण एक ती एक पण इंडस्ट्री आहे जी मला आवडेल कधीतरी एक्सप्लोर करायला. बाय द वे, तुझे अपकमिंग प्रोजेक्ट्स कोणकोणते आहेत आणि हो तू सुरू केलेल्या प्रोडक्शन हाऊस बद्दल सुद्धा आम्हाला सांग. आता जस्ट एक मी ऍड केली होती अल्ट्राटेकची, अल्ट्राटेक 7 ती बऱ्यापैकी ती चालली आहे, चालू आहे आता. नंतर पॉंडिचेरी नावाची एक फिल्म माझी रिलीज होणार 2019, डिरेक्टेड बाय सचिन कुंडलकर आणि माझ्यासोबत आहे अमृता खानविलकर, सई तामणकर आणि मीना कुलकर्णी. डिजिटल प्लॅटफॉर्मसाठी मी एक हिंदी फिल्म केली आहे, डिजिटल ते ओरिजिनल असतात ते. आणि अजून एक डिजिटल प्लॅटफॉर्मसाठी मी एक मराठी वेबसिरीज पण करतो ॲज अन ॲक्टर. आणि 2019 हे स्पेशल वर्ष आहे माझ्यासाठी, ऑफकोर्स बिकॉज ऑफ द फिल्म्स दॅट विल बी रिलीजिंग, पण ॲट द सेम टाईम मी स्वतःचं प्रोडक्शन हाऊस चालू केलं ऑटम ब्रीज फिल्म्स म्हणून. मी आणि माझा लहान भाऊ गौरव आम्ही हे चालू केलं होतं. सो वी आर रिअली एक्सायटेड, कारण ही कुठेतरी एक नवीन इनिंग आहे, एक अनएक्सप्लोर्ड टेरिटरी होती. पण येस, इट वॉज अ ड्रीम विच आय चेरिश फॉर अ व्हेरी लाँग टाईम आणि ते फायनली इट्स लाईक अ ड्रीम कम ट्रू. ॲक्च्युली हे ऑटम ब्रीज फिल्म्स ही कंपनी फॉर्म करून 1.5 वर्ष झालं आहे, पण 1.5 वर्ष आम्ही राईट टीम फॉर्म करत होतो. गौरव फिनान्स बॅकग्राऊंडचं असल्याकारणाने त्याची पण खूप मदत झाली, कारण माझं खूप ठाम मत आहे की आर्ट नीड्स टू मॅरी कॉमर्स, तेव्हाच ते डेव्हलपमेंट खऱ्या अर्थाने होते त्या कंपनीची. स्वतःचं प्रोडक्शन हाऊस सुरू करावं असं कधी आणि का वाटलं? पहिली गोष्ट म्हणजे ऑटम ब्रीज फिल्म चालू करायचं कारण असं होतं की मला असं ऑल ऑफ अ सडन काही डोक्यात नाही आलं की मला हां असं काहीतरी करायचं आहे. आय ऑलवेज वॉन्टेड टू डू दिस. आता मी इंजिनिअरिंग केलं, त्यामुळे माझ्या कॉलेजमध्ये असे फार मुलं नव्हते की हां मला जाऊन पुढे ॲक्टर व्हायचं किंवा असं काही नाही. एकच मी होतो ज्याला असं काहीतरी करायचं होतं, त्यामुळे तेव्हापासून मित्रांच्या आयांना जाऊन पटवा की काकू प्लीज त्याला करू द्या, तो करेल नंतर, तर GRE प्रिपरेशन करेल नंतर, हे सगळं टीम फॉर्म करणं तेव्हापासून ते करावं लागायचं. आणि ते नंतर मला आय स्टार्टेड एन्जॉईंग इट. त्यामुळे जेव्हा मी फायनल इयरला होतो, मी माझ्या मित्रांना म्हटलं की मला हे असं खऱ्या अर्थाने कमर्शियल वर्ल्डमध्ये जाऊन पण करायचं आहे, प्रोफेशनली पण मला हे सगळं करायचं आहे. सो तेव्हापासून ते डोक्यात होतं की आय वॉन्ट टू स्टार्ट माय ओन प्रोडक्शन हाऊस. तुझ्या प्रोडक्शन हाऊसमधून तू आम्हाला डिरेक्टर किंवा मग रायटर अशा कुठल्या वेगळ्या भूमिकेत पाहायला मिळणार आहेस का? डिरेक्टर कधीच नाही, कारण मला असं वाटतं डिरेक्टरसाठी एक तो टेम्परामेंट लागतो, पण प्रोडक्शनचा टेम्परामेंट आधीपासून होता, कारण मला टीम फॉर्म करणं, एकत्र सगळ्यांना घेऊन काम करणं हे मला नेहमी आवडायचं. दॅट्स द रिझन प्रोडक्शन. आणि रायटर म्हणून खऱ्या अर्थाने मला आवडलं असतं, पण दुर्दैवाने ती जी कला आहे ती नाही अंगात, त्यामुळे मला फार कौतुक आहे रायटर्सचं, इतकं सुंदर ते कशा लिहू शकतात किंवा त्याची कळीची वाक्य वगैरे जे असतात, पण समोर ते मला कधी सुचलं नाही, तो आपला प्रांत नाही, त्यामुळे प्रोड्युसर म्हणून मला नक्की आवडेल इंडस्ट्रीत वावरायला. क्या बात है, सहजच म्हणून केलेल्या गप्पा कधी कधी सॉलिड रंगतात आणि अगदी तशाच या स्पेशल गप्पा लय भारी व्यक्तीसोबत रंगल्या. याच नोटवर वैभव तत्ववादीला त्याच्या पुढच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देऊयात.